हॅलो फ्रेंड्स, CETचं हे तिसरं लेक्चर आहे सोल्युशन आणि कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टीचं. तर या तिसऱ्या लेक्चरमध्ये आपण काय काय पॉईंट कवर करणार आहोत, कोणत्या पॉईंटवरती आपण MCQ घेणार आहोत. तर ते सुरुवातीला पॉईंट्स पाहू आणि नंतर मग याच्या रिलेटेड काही MCQ पाहूया. सो आपण याच्यामध्ये काय काय घेणार आहोत, तर कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टीज ऑफ नॉन इलेक्ट्रॉइड सोल्यूट, कोणत्या कोणत्या कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी आहेत. तर त्याच्यामधले आपण आज जी कवर करणार आहोत पूर्णपणे ती म्हणजे लोअरिंग इन वेपर प्रेशर ऑर वेपर प्रेशर लोअरिंग. त्याच्यामध्ये पुढं राऊट्स लॉ वगैरे येतो. वेपरिंग इन लोअर प्रेशर, वेपर प्रेशर लोअरिंग का होतं, प्युअर सॉल्व्हंटचं वेपर प्रेशर आणि सोल्युशनचं वेपर प्रेशर यांच्यामध्ये फरक काय येतो, राऊल्स लॉ फॉर नॉन व्हॉलाटाईल सोल्यूट काय असतो, त्याचं मेनली मॅथमॅटिकल इक्वेशन हे, त्यानंतर ग्राफिकल रिप्रेझेंटेशन, त्या ग्राफिकल रिप्रेझेंटेशनवरनं फायनली आपल्याला एक इक्वेशन मिळालं होतं. दिस इज द डेल्टा P इज इक्वल टू P01 इंटू x2. द लोअरिंग इन वेपर प्रेशर इज इक्वल टू द वेपर प्रेशर ऑफ प्युअर सॉल्व्हंट मल्टिप्लाय बाय मोल फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट, दॅट इज द राऊल्स लॉ. पुढं आपण पाहितलं होतं रिलेटिव्ह लोअरिंग इन वेपर प्रेशर. जे लोअरिंग इन वेपर प्रेशर आहे तेच इक्वेशन फक्त मॉडिफाय करून दिलेलं आहे. P01ने डेल्टा Pला डिवाइड केलं तर इज इक्वल टू x2 येतं. सो रिलेटिव्ह लोअरिंग इन वेपर प्रेशर इज ऑल्सो अ कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी. म्हणजे लोअरिंग इन वेपर प्रेशर आणि रिलेटिव्ह लोअरिंग इन वेपर प्रेशर या दोन्ही पण कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी आहेत. त्यानंतर आपण पाहिलं होतं मोलार मास ऑफ सोल्यूट अँड लोअरिंग इन वेपर प्रेशर. हे थिअरीसाठी इक्वेशन फार महत्त्वाचं आहे आणि याच्यावरती MCQला पण याच्यावरतीचे काही इक्वेशन असतात की जे विचारले जातातच. ठीक आहे, तर एक सोल्युशन कन्सिडर केलेलं आहे, त्याच्यामध्ये एक सोल्यूट विरघळवलेला आहे. तर त्याचे नंबर ऑफ मोल्स आधी फाइंड आउट केले सोल्यूटचे आणि सॉल्व्हंटचे, नंतर मोल फ्रॅक्शन फाइंड आउट केलं. पण याच्यामध्ये असं दिसतंय आपल्याला की नंबर ऑफ मोल्स ऑफ सोल्यूट अँड सॉल्व्हंट, जर नंबर ऑफ मोल्स ऑफ सोल्यूटची संख्या फार कमी असते, त्यामुळे ते निग्लेक्ट केले तरी देखील चालतात. ठीक आहे, नंतर x2 इज इक्वल टू N2 डिवायडेड बाय N1. बट आपण पाठीमागच पाहितलं होतं रिलेटिव्ह लोअरिंग इन वेपर प्रेशर दॅट इज डेल्टा P डिवायडेड बाय P01 इज इक्वल टू x2. इट इज द x2. सो x2ची व्हॅल्यू काय आहे, x2 इज इक्वल टू मोल फ्रॅक्शन ऑफ N2 डिवायडेड बाय N1. तर मी या दोन्ही व्हॅल्यू N2च्या आणि N1च्या व्हॅल्यू इथं पुटअप केलेले आहेत. तर इक्वेशन मला हे मिळालं. सो दिस इज द रिलेशन बिटवीन रिलेटिव्ह लोअरिंग इन वेपर प्रेशर ऑर लोअरिंग इन वेपर प्रेशर अँड मोलार मास ऑफ सोल्यूट दॅट इज M2, त्यांच्यामधलं हे रिलेशन. ठीक आहे, तर आता आपण पाहणार आहोत यांच्यावरतीचे काही MCQ. पहिला MCQ आहे वेपर प्रेशर ऑफ सोल्युशन ऑफ नॉन व्होलाटाईल सोल्यूट इज ऑलवेज. वेपर प्रेशर ऑफ सोल्युशन, सोल्युशनचं वेपर प्रेशर म्हणजे P ऑफ नॉन व्होलाटाईल सोल्यूट इज ऑलवेज, हे किती असतं बरं नेहमी, इक्वल टू वेपर प्रेशर ऑफ प्युअर सॉल्व्हंट हायर दॅन वेपर प्रेशर ऑफ प्युअर सॉल्व्हंट लोअर दॅन वेपर प्रेशर ऑफ प्युअर सॉल्व्हंट ऑर कॉन्स्टंट. तर इथं काय असतं इक्वेशन, वेपर प्रेशर लोअरिंग या शब्दातच सगळं काही येतं, लोअर दॅन प्युअर सॉल्व्हंट. वेपर प्रेशर लोअरिंग इज द कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी. हेन्स द वेपर प्रेशर ऑफ सोल्युशन दॅट इज PT म्हटलं तरी चालेल किंवा P म्हटलं तरी चालेल, इज लोअर दॅन वेपर प्रेशर ऑफ प्युअर सॉल्व्हंट दॅट इज P01. So option number C is the correct answer. Next, which of the following is correct? खालील दिलेल्या स्टेटमेंटमधलं कोणतं स्टेटमेंट करेक्ट आहे. ठीक आहे, ऑप्शन आहेत वेपर प्रेशर ऑफ लिक्विड इन्क्रीज विथ इन्क्रीज इन टेम्परेचर, इनकरेक्ट स्टेटमेंट सांगितले आपल्याला. बॉइलिंग पॉईंट ऑफ लिक्विड इज अ टेम्परेचर ॲट विच वेपर प्रेशर ऑफ लिक्विड becomes equal to external pressure. C point, vapor pressure of
solution is lower than the vapor pressure of pure solvent, and option number D, the relative lowering of vapor pressure is directly proportional to mole fraction of solvent. So option number D is the incorrect answer. Vapor pressure of liquid increases with temperature. अगदी बरोबर. As the temperature increases, vapor pressure increases. Boiling point of is the temperature at which vapor pressure of liquid becomes equal to external pressure. हे पण बरोबर आहे. आणि वरच्याच सांगितलेल्या क्वेश्चननुसार वेपर प्रेशर ऑफ सोल्युशन इज लोअर दॅन वेपर प्रेशर ऑफ प्युअर सॉल्व्हंट. हेही स्टेटमेंट बरोबर आलं असतं. कधी तर इथं सॉल्व्हंटच्या ऐवजी काय आलं असतं सोल्यूट, देन द स्टेटमेंट इज करेक्ट. बट हिअर सॉल्व्हंट इज नॉट अ करेक्ट आन्सर. सो करेक्ट आन्सर इज ऑप्शन नंबर डी. ऑप्शन नंबर डी इज द करेक्ट आन्सर because it's an incorrect statement. The atmospheric pressure is sum of, atmospheric pressure कोणाची सम आहे? A pressure of biomolecules, a pressure of atmospheric constituents, vapor pressure of chemical and vapors, vapor pressure of chemicals and vapor pressure of volatiles, and option D, pressure created on atmospheric molecules. So ॲटमॉस्फेरिक प्रेशर इन द सेन्स जे आपण फील करतो, वन ॲटमॉस्फेरिक प्रेशर आपण जे काही कन्सिडर करतो, किंवा एक बीकर घेतला, या बीकरमध्ये पाणी आहे, या पाण्यावरती जे काही ओपन बीकरमधलं जे पाणी आहे त्या पाण्यावरती जो काही फोर्स ॲप्लाय केलेला आहे, जे प्रेशर ॲप्लाय केलेलं आहे ते प्रेशर म्हणजे ॲटमॉस्फेरिक प्रेशर. हे कशाचं समजतं तर त्याच्यामध्ये जे काही गॅसेस आहेत म्हणजे ऑक्सिजन असतील, हायड्रोजन असतील किंवा इतर गॅसेस असतील, त्या सगळ्यांचं जे काही प्रेशर असणार आहे पार्शियल प्रेशर, त्या प्रेशरची बेरीज म्हणजे ॲटमॉस्फेरिक प्रेशर. हे झाले ॲटमॉस्फेरिक कॉन्स्टिट्युएंट. कोण असतं ॲटमॉस्फेरिक कॉन्स्टिट्युएंट तर गॅस जो काय आहे, हवेमधले जे काही पार्टिकल्स आहेत, ऑक्सिजन असतील, हायड्रोजन असतील, नायट्रोजन असतील, कार्बन डायऑक्साईड असतील, काही व्हॉलाटाईल गॅसेस असतील, त्या सगळ्यांचं वेपर प्रेशरची बेरीज म्हणजे ॲटमॉस्फेरिक प्रेशर. The vapor pressure at equilibrium of a liquid in a closed vessel depends on. एखाद्या बंद डब्यामध्ये जे काही वेपर प्रेशर क्रिएट होतं, हा क्लोज कंटेनर आहे, हा जर मी सील केला तर याच्यामधलं जे काही वेपर प्रेशर आहे, तर वेपर प्रेशर ॲट इक्विलिब्रियम ऑफ लिक्विड इन क्लोज वेसल डिपेंड्स ऑन. ते वेपर प्रेशर कोणावरती अवलंबून असतं? फर्स्ट प्रेशर, सेकंड कॉन्सन्ट्रेशन, थर्ड टेम्परेचर, आणि फोर्थ वन इज अ व्हॉल्यूम. सो it's directly proportional to temperature. As the temperature increases, vapor pressure increases. जेवढं टेम्परेचर जास्त असेल तेवढं वेपर प्रेशर हे जास्त असतं. नेक्स्ट पुढचं आहे वेपर प्रेशर ऑफ सोल्युशन इज ए डायरेक्टली प्रोपोर्शनल टू मोल फ्रॅक्शन ऑफ सॉल्वंट, ऑप्शन बी इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू मोल फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट, सी इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू मोल फ्रॅक्शन ऑफ सॉल्वंट, डायरेक्टली प्रोपोर्शनल टू मोल फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट. डायरेक्टली, इन्व्हर्सली आणि सोल्यूट सॉल्वंट हे दोनच शब्द इथं आपल्याला प्रकर्षाने दिसतात. तर ज्या कोणत्या स्टेटमेंटमध्ये डायरेक्टली आणि सोल्यूट असेल, दिस इज द करेक्ट आन्सर. ऑप्शन नंबर डी, डायरेक्टली प्रोपोर्शनल टू मोल फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट. तर डायरेक्टली प्रोपोर्शनल टू सॉल्वंट नसतं. वेपर प्रेशर ऑफ सोल्युशन, ते सोल्युशनचं वेपर प्रेशर काय तर डायरेक्टली प्रोपोर्शनल टू सोल्यूट. जेवढं सोल्यूटचं प्रमाण असणार वेपर प्रेशर ऑफ सोल्युशन इज, वेपर प्रेशर ऑफ सोल्युशनचं वेपर प्रेशर किती असणार आहे? नॉट अ लोअरिंग इन वेपर प्रेशर. जेवढं सॉल्वंटचं प्रमाण जास्त असणार आहे, ठीक आहे, जेवढं सॉल्वंटचं प्रमाण जास्त असणार आहे तेवढं त्याचं वेपर प्रेशर असणार आहे. सो इट्स अन डायरेक्टली प्रोपोर्शनल टू मोल फ्रॅक्शन ऑफ सॉल्वंट. जेवढं सॉल्वंटचं मोल फ्रॅक्शन असतील तेवढं त्याचं प्रमाण हे सोल्युशनचं वेपर प्रेशरचं किंवा सोल्युशनचं वेपर प्रेशर जास्त असणार आहे. सोल्युशनचं वेपर प्रेशर किती कमी असणार? जेवढं मोल फ्रॅक्शन ऑफ सोल्यूटचं जास्त असेल ते. ठीक आहे. द लॉ ऑफ रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर वॉज गिवन बाय. हा लॉ ऑफ रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर
इज गिवन बाय राउल्स लॉ, ओसवाल्ड्स लॉ, वंटॉफ लॉ किंवा लिवाइस. तर राउल्स लॉ. नेक्स्ट, द रेशो ऑफ लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर ऑफ प्युअर सॉल्वंट फ्रॉम इट्स सोल्युशन टू द वेपर प्रेशर ऑफ प्युअर सॉल्वंट इज relative lowering of vapor pressure, relative lowering of osmotic pressure, relative lowering of atmospheric pressure, both A and B. So ratio means line, a ratio of lowering of vapor pressure of pure solvent from its solution to the vapor pressure of pure solvent, that is P डेल्टा P डिवायडेड बाय P01. ही टर्म कशाची आहे? दिस इज द रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर. सो ऑप्शन नंबर 1. पुढचं, रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर डिपेंड्स ऑन. रिलेटिव्ह लोअरिंग इन वेपर प्रेशर हे कोणावरती अवलंबून असतं? इज इक्वल टू काय असतं बरं? इज इक्वल टू x2 डिपेंड्स ऑन फर्स्ट नेचर ऑफ सोल्यूट, सेकंड nature of solvent, third concentration of non-volatile solute, and D concentration of volatile solvent. So x2 is the mole fraction of solute, that is concentration of solute. Relative lowering of vapor pressure depends only on the concentration of non-volatile solute. So option number D is the correct answer. नेक्स्ट, हा प्रॉब्लेम आहे, सिंपल प्रॉब्लेम आहे. द वेपर प्रेशर ऑफ वॉटर ॲट 300 केल्विन इज इन अ क्लोज्ड वेसल कंटेनर इज 0.4 atm. इफ द वॉल्यूम ऑफ कंटेनर इज डबल, इट्स वेपर प्रेशर ॲट सेम टेम्परेचर इज कॉन्स्टंट विल बी. तर त्यांचं वेपर प्रेशर काय असू शकेल? ऑप्शन ए 0.8, ऑप्शन बी 0.2, ऑप्शन सी 0.4, ऑप्शन डी 0.06. सो एक क्लोज कंटेनर आहे, मी असं त्याला कन्सिडर करतो. ठीक आहे, याच्यामधला जो काही गॅस आहे याचं प्रेशर किती आहे? 0.4 आहे. सेकंड काय झालं? इफ द व्हॉल्यूम ऑफ कंटेनर इज डबल, जे काही व्हॉल्यूम आहे हे याचं जे काही व्हॉल्यूम आहे याच्यापेक्षा आता डबल व्हॉल्यूम केलं, हा पिस्टन वरती मूव्ह केला. हा पिस्टन कुठं आला? इथं आता सध्या आला, वरती आला पिस्टन. म्हणजेच याचं जे काही नंबर ऑफ मूव्स आहेत त्याचं व्हॉल्यूम वाढलं, नंबर ऑफ मूव्स, जागा वाढली, व्हॉल्यूम वाढलं. व्हॉल्यूम वाढलं म्हणजे प्रेशर ॲटोमॅटिकली काय झालं? कमी झालं. सो जे व्हॉल्यूम वाढलेले आहे त्याच्यापेक्षा डबलच प्रेशर होणार, म्हणजे त्याचं प्रेशर किती झालं? निम्म झालं जे आहे त्यापेक्षा. म्हणजे ऑप्शन 0.4 इज द करेक्ट आन्सर. व्हॉल्यूम इन्क्रीजेस व्हॉल्यूम अँड प्रेशर, सो व्हॉल्यूम इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू द प्रेशर. हे आपण अकॉर्डिंग टू बॉईल्स लॉ हे ॲप्लिकेबल केलं होतं. जेवढं प्रेशर जास्त असेल तेवढं व्हॉल्यूम कमी, जेवढं व्हॉल्यूम कमी तेवढं प्रेशर जास्त. सो अकॉर्डिंग टू बॉईल्स लॉ प्रेशर इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू व्हॉल्यूम. फॉर डायल्यूट सोल्यूशन राउल्स लॉ स्टेट्स दॅट ऑप्शन ए lowering of vapor pressure equals to mole fraction of solute, relative lowering of vapor pressure is equal to mole fraction of solute. C, relative lowering of vapor pressure is proportional to amount of solute. D, vapor pressure of solution is equal to mole fraction of solute. So according to Raoult's law, lowering of vapor pressure is equal to mole fraction. Second, relative lowering of vapor pressure is equal to mole fraction of solute. So lowering in vapor pressure in the sense delta P. Delta P is equal to काय आलं होतं आपलं? delta P is P01 into x2 mole fraction of solute, but it is not equal. Here is the P01.
सो रिलेटिव्ह लोअरिंग इन वेपर प्रेशर P01 मी जर लेफ्ट हँड साईडला घेतलं तर डेल्टा P डिवायडेड बाय P01 इज इक्वल टू x2. दॅट मीन्स ऑप्शन नंबर B इज द करेक्ट आन्सर. द रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर इज इक्वल टू मोल फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट, नॉट अ फर्स्ट वन. पुढचं, इफ P0 and P are the vapor pressures of a solvent and its solution respectively. If N1 and N2 are the mole fraction of solvent and solute respectively, then फक्त x1 आणि x2 च्या ऐवजी त्यांनी P1, N1 आणि N2 घेतलेले, बाकी सेम आहे. तर करेक्ट रिलेशन कोणतं असेल? सो आपलं करेक्ट रिलेशन काय असतं? पार्शियल वेपर प्रेशर ऑफ एनी कॉम्पोनंट is equal to the vapor pressure of that component in pure state multiply by the mole fraction, that is x2. इथे x2 च्या ऐवजी कोण आलेले? सोल्यूटचं N2 आलेलं. सो सिम्पली रिप्लेस x2 बाय N2. आणि P01 त्याच्याऐवजी कोण आलेले? P0. सो इक्वेशन बिकम्स P इज इक्वल टू P0 मल्टिप्लाय बाय N2. ऑप्शन नंबर P is the correct answer. Vapor pressure will be lowest for, will be at the vapor pressure will be lowest for 0.1 molar sugar solution, 0.1 molar NaCl solution, 0.1 molar CuNO3 twice solution, or 0.1 molar AgNO3 solution. The concentration is same. सगळ्यांचं कॉन्सन्ट्रेशन सेम आहे. तर वेपर प्रेशर लोअरिंग इज अ क्वालिटेटिव्ह प्रॉपर्टी. सो विच इज डिपेंड डायरेक्टली प्रोपोर्शनल टू नंबर ऑफ पार्टिकल्स. किती नंबर ऑफ पार्टिकल्स तयार होतील? शुगर डिसोसिएशन होत नाही, त्याचं एकच पार्टिकल तयार होणार. NaClचं डिसोसिएशन झालं, किती पार्टिकल्स तयार होणार? 2. Na प्लस Cl मायनस. CuNO3 चे किती पार्टिकल्स तयार होणार? Cuचा 1 प्लस NO3 मायनस त्याचे 2. टोटल किती पार्टिकल्स तयार झाले? 3 पार्टिकल्स. इकडं Agचा 1 पार्टिकल प्लस NO3चा 1 पार्टिकल. टोटल किती पार्टिकल? 2 पार्टिकल. हे सगळं कधी? ज्यावेळेस कॉन्सन्ट्रेशन सेम असेल त्यावेळेस. तर नंबर ऑफ पार्टिकल्स कोणाचे जास्त येतात? CuNO3चे. म्हणजे क्वालिटेटिव्ह प्रॉपर्टी कोणाची जास्त असणार आहे? CuNO3 ट्वाइस. सो ऑप्शन नंबर C इज द करेक्ट आन्सर. विच ऑफ द फॉलोइंग हॅज लोएस्ट वेपर प्रेशर ॲट 20 डिग्री सेल्सियस? सेम क्वेश्चन आहे. 0.1 मोलार युरिया सोल्यूशन, 0.1 मोलार पोटॅशियम क्लोरेट सोल्यूशन, 0.1 मोलार सोडियम सल्फेट सोल्यूशन, 0.1 मोलार सोडियम फॉस्फेट सोल्यूशन. फाइंड आउट द आन्सर. दिस इज फॉर ऑन होमवर्क. जो मी आत्ता सांगितलेला आहे सेम त्याच पद्धतीचा क्वेश्चन आहे, फक्त फॉर्म्युला इथं तुम्हाला फाइंड आउट करायचा आहे. नेक्स्ट, ॲट 300 Kelvin द सोल्यूट इज ॲडेड टू सॉल्वंट. इट्स वेपर प्रेशर ओव्हर मर्क्युरी रिड्युसेस फ्रॉम 50 mm to 45 mm. द व्हॅल्यू ऑफ मोल फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट विल बी. Option A 0.05, 0.01, 0.1, 0.5. So at the constant temperature solvent solution is prepared. Its vapor pressure over mercury reduces from, किती पासून कमी झालं? तर 50 पासून. म्हणजे 50 काय आहे? 50 is the vapor pressure of pure solvent, that is P01 is equal to 50. So P is the, what is the, so 50 is the vapor pressure of pure solvent, that is P01, and P is the vapor pressure of solution. So what is the mole fraction? Delta P divided by P not 1 is equal to x2. So find out x2. What is the difference between these two? 5. 5 divided by P not 1, that is 50. So 5 1 by 10 becomes 0.1. So option number C is the correct answer. Okay.
थँक्यू.